Hello everyone, welcome to NCC YouTube channel. Today we will discuss the topic factors affecting working capital requirement. या व्हिडिओमध्ये वर्किंग कॅपिटल म्हणजे काय आणि which factors affecting the working capital requirement ह्या टॉपिक्स बद्दल आपण बोलत आहोत. ह्याच्या अगोदरचे चॅप्टर 1 शी रिलेटेड जे व्हिडिओ आहेत मी सिरीज पद्धतीने हा व्हिडिओ केलेला आहे. त्यातला पहिला टॉपिक आहे इम्पॉर्टन्स ऑफ कॉर्पोरेट फायनान्स आणि जो दुसरा व्हिडिओ आहे तो आहे फॅक्टर्स अफेक्टिंग फिक्स कॅपिटल रिक्वायरमेंट. आणि चॅप्टर 1 चा आजचा हा तिसरा व्हिडिओ आहे फॅक्टर्स अफेक्टिंग वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट. फर्स्ट आपण पाहूया व्हॉट इज दी वर्किंग कॅपिटल. The capital which is used for daily needs of business activity is called working capital. It is an short-term asset. It is an short financing. Daily activities such as purchasing raw material, payment of salary, electricity bill, miscellaneous expenses, etc. Working capital is the difference between the current asset and current liabilities. Working capital refers to firms' investment in short-term assets such as cash, short-term securities, account receivable, and inventories. Current asset is the money in bank or any asset which you can quickly convert it in cash when you needed it. Current liabilities are such debts you will repay within the year. वर्किंग कॅपिटल म्हणजे काय? अगोदर फर्स्ट ऑफ ऑल आपल्याला कन्सेप्ट क्लिअर करायची वर्किंग कॅपिटल आणि ह्याचं जे मीनिंग्स आहे the capital which is used for daily needs of business activities. रोजच्या व्यवसायामधल्या ॲक्टिव्हिटीज आपण करतो आणि त्यासाठी आपल्याला पैशाची गरज असते. अँड इट इज अ शॉर्ट टर्म असेट्स. इट इज अँड शॉर्ट फायनान्सिंग म्हणजे थोडक्या पिरियडसाठी आपल्याला लागतात. जसं आपण म्हणतो की डेली ॲक्टिव्हिटीज सच ॲज पर्चेसिंग रॉ मटेरियल परचेस करायचं आहे, पेमेंट ऑफ सॅलरी दर महिन्याला पेमेंट करायचे, इलेक्ट्रिसिटी बिल दर महिन्याला पे करायचे किंवा मिसलेनियस एक्सपेन्सेस भरपूर काय काय असतात जे आपल्याला रोज करावे लागतात. मग डेली वर्किंग ॲक्टिव्हिटीजसाठी आपल्याला पैशाची गरज लागते आणि त्याला आपण म्हणतो वर्किंग कॅपिटल. वर्किंग कॅपिटल इज द डिफरन्स बिटवीन दी करंट असेट अँड करंट लायबिलिटीज. अशी पण एक डेफिनेशन केली जाते करंट असेट अँड करंट लायबिलिटीजमधला फरक. Working capital refers to firms' investment in short-term assets such as cash, short-term securities, account receivable and inventories. म्हणजे शॉर्ट टर्म असेट ज्या आहेत, कॅश असेल किंवा सिक्युरिटीज असेल, शॉर्ट आपण इन्व्हेस्टमेंट करतो किंवा अकाउंट रिसेबल जे असतात, सन्ड्री डेटर्स आपण त्याला म्हणतो, किंवा इन्व्हेंटरीज म्हणजे क्लोजिंग स्टॉक, या सगळ्यांना आपण शॉर्ट टर्म असेट्स म्हणतो. आणि करंट असेट इज दी मनी इन बँक. जसे पैसे बँकेमध्ये असतात, कॅश इन हँड आणि कॅश ॲट बँक दोघांना सुद्धा आपण करंट असेट म्हणतो. किंवा एनी असेट विच यू कॅन क्विकली कन्व्हर्टेड इन कॅश व्हेन यू नीडेड इट. करंट असेट म्हणजे अशा असेट जर बँकेत पैसे असेल तर आपण बँकेत गेले लगेच पैसे काढून आणले, किंवा आपल्याकडे कॅश असेल तर आपण यूज केले, किंवा अकाउंट रिसेबल म्हणजे आपल्याकडे जे सन्ड्री डेटर्स असतील तर त्यांना आपण मागितले, बाबा पैशाची गरज आहे तर लगेच पैसे आपल्याला मिळाले. ह्या सगळ्यांना आपण करंट असेट्स म्हणतो. आणि मग करंट लायबिलिटीज म्हणजे काय? तर करंट लायबिलिटीज आर सच डेब्ट्स म्हणजे कर्ज यू विल रिपे विदिन दी इयर. एका वर्षाच्या आत पेमेंट तुम्हाला करायचं असतं आणि त्यांना आपण म्हणतो करंट लायबिलिटीज. म्हणजे बँक ओव्हरड्राफ्ट, शॉर्ट टर्म लोन्स, सन्ड्री क्रेडिटर्स ह्या सगळ्यांना आपण करंट लायबिलिटीज म्हणतो. म्हणजे वर्किंग कॅपिटलचा मिनिंग असा असतो की करंट असेट आणि करंट लायबिलिटीज ह्या दोघांमधला फरक. आणि मग वर्किंग कॅपिटल आपण समजून घेतल्यानंतर रोजच्या बिझनेससाठी लागणाऱ्या वर्किंग कॅपिटलवरती कुठचे फॅक्टर्स अफेक्ट करतात तर ते फॅक्टर्ससुद्धा आपण बघूया. फॅक्टर्स अफेक्टिंग वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट. फर्स्ट फॅक्टर आहे आपला नेचर ऑफ बिझनेस.
Industrial and manufacturing enterprises, trading firms require large sum of working capital. Those firms who engage in dealing luxurious goods, they need huge amount of working capital because luxurious goods not demanded frequently. Firms who produce daily consumption goods need less working capital. ह्याचा मिनिंग असा असतो की ज्या इंडस्ट्रीज किंवा ज्या मॅन्युफॅक्चरिंग कन्सर्न्स आहेत किंवा एंटरप्राइजेस आहेत ज्या ट्रेडिंग करतात त्यांना लार्ज सम ऑफ वर्किंग कॅपिटल रिक्वायर असतं. कारण बिझनेसमध्ये ते पैसे गुंतवतात, रोजची सॅलरी देणं व रॉ मटेरियल परचेस करणं हे सगळे खर्च त्यांचे असतात. दोज फर्म हू एंगेज इन डीलिंग लक्झरियस गुड्स, ज्या फर्म्स लक्झरियस गुड्स फॉर एक्झाम्पल डायमंड्स, कार्स किंवा गोल्ड हे जे खरेदी करतात लक्झरियस गुड्स असतात, तर दे नीड ह्यूज अमाऊंट ऑफ वर्किंग कॅपिटल. कारण बिकॉज लक्झरियस गुड्स नॉट डिमांडेड फ्रिक्वेंटली, त्याची सारखी सारखी मागणी नसते, त्यामुळे वर्किंग कॅपिटल त्यांचं जास्त लागतं. फर्म्स हू प्रोड्यूस डेली कन्झम्पशन्स गुड्स नीड लेस वर्किंग कॅपिटल. जे डेली कन्झम्पशन्स म्हणजे रोजच्या गरजेच्या वस्तू वापरणारे लोक असतात त्यांना डेली रोज वस्तू लागते आणि त्यासाठी त्या बिझनेसचं वर्किंग कॅपिटल हे कमी लागतं. कारण डिमांड वाढते, डेली कन्झम्पशनच्या गुडची डिमांड वाढते, त्यामुळे फर्मला पैसेही सारखे येतात, त्यामुळे वर्किंग कॅपिटलची कमी गरज लागते. आणि वर्किंग कॅपिटलचा मिनिंग जर तुम्हाला कळला असेल तर हे फॅक्टर्स पण तुम्हाला पटकन कळतील. आवर नेक्स्ट इज साईज ऑफ बिझनेस. The size of business also affects on working capital. Large business enterprise needs more working capital compared to small one. Size of business, व्यवसायाचा आकारमान सुद्धा वर्किंग कॅपिटलवर परिणाम करतं. लार्ज बिझनेस एंटरप्राइज, जे व्यवसाय मोठे आहेत, नीड्स मोर वर्किंग कॅपिटल कम्पेअर्ड टू स्मॉल वन. म्हणजे जे बिझनेस स्मॉल आहेत, छोट्या स्वरूपाचे आहेत, त्यांना वर्किंग कॅपिटलची खूप कमी गरज आहे. आणि जे व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये आहेत त्यांना वर्किंग कॅपिटल खूप लागतं. कारण त्यांचा व्यवसायाचा व्याप वाढलेला असतो, त्यांना रॉ मटेरियल सारखं खरेदी करावं लागतं, त्यांना मोठ्या प्रमाणावरती लेबर अपॉइंट करावे लागतात, सॅलरी द्यावी लागते, इलेक्ट्रिसिटी बिलसुद्धा त्यांचं वाढलेलं असतं, ॲडव्हर्टिजमेंट एक्सपेन्सेस त्यांना करावे लागतात, हे रोजचे खर्च त्यांचे जास्त असतात. म्हणून साईज हा फॅक्टरसुद्धा वर्किंग कॅपिटलवरती परिणाम करतो. आवर नेक्स्ट इज volume of sale. The volume of sale and the size of working capital are direct relation. If sales increases, then it need more working capital. If volume of sale is less, then working capital requirement is less. Sales, volume of sales म्हणजे आपण जी सेल्स करतो त्याचं प्रमाण, सेल जसा वाढेल त्या प्रमाणामध्ये वर्किंग कॅपिटलची गरज वाढत जाते. The volume of sale and the size of working capital are direct relation. सेल जसा इन्क्रीज होतो तसं मोर वर्किंग कॅपिटल लागतं. कारण सेल इन्क्रीज होतं म्हणजे आपण प्रोडक्शन करतो, रॉ मटेरियल खरेदी करतो, सॅलरीड पर्सन अपॉइंट करतो, लाईट बिल वाढतं, अदर एक्सपेन्सेस वाढतात, म्हणजे वर्किंग कॅपिटलची आपल्याला गरज वाढते. इफ व्हॅल्यूम ऑफ सेल इज लेस, देन वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट इज ऑल्सो लेस. आवर नेक्स्ट फॅक्टर्स इज फोर्थ वन, प्रोडक्शन सायकल. Production cycle means the process of converting raw material into finished goods. If this cycle is longer, then working capital requirement is more because there are long time consumed to produce the goods and to sell. If production cycle is short, then working capital required is less. Production cycle means the process of converting raw material into finished goods. प्रोडक्शन ज्यावेळी करतो त्यावेळेस एक प्रोडक्शनचे सायकल आपण म्हणतो. रॉ मटेरियल परचेस करायचं, त्याच्यावरती प्रोसेस करायची आणि फिनिश गुड्स म्हणजे फायनल प्रॉडक्ट्स आपण तयार करतो. ह्या प्रोसेसमध्ये जो वेळ लागतो त्या वेळेवरती त्या लॉंगर जसं असेल, ती सायकल जितकी लॉंगर असेल तसं वर्किंग कॅपिटल आपल्याला जास्त लागतं. म्हणजे इफ दीज सायकल्स लॉंगर देन वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट इज मोर. कारण पैसे खूप लागतात. कारण वस्तू तयार व्हायला जर वेळ लागत असेल तर वस्तू विकून येणारे पैसे आपल्याला खूप वेळाने मिळतात. म्हणून प्रोडक्शन सायकलचा टायमिंग खूप महत्त्वाचा असतो. तर प्रोडक्शन सायकल जर लेंदी असेल, वाढत असेल, लॉंगर असेल तर आपले पैसे त्यात गुंतून राहतात. कारण रॉ मटेरियल परचेस केलेलं असतं, पेमेंट केलेलं असतं, सॅलरी आपण देतच असतो, अदर एक्सपेन्सेस आपण करत असतो आणि त्याच्यामुळे ह्या सायकलमध्ये
प्रोडक्शन तयार व्हायला वेळ लागतो आणि प्रोडक्शन विकून मिळणारे पैशांना वेळ लागतो, सेल उशिरा होतो आणि म्हणून वर्किंग कॅपिटलसुद्धा आपल्याला जास्त लागतो. बिकॉज देअर आर लॉंग टाईम कन्झ्युम टू प्रोड्यूस दी गुड्स अँड टू सेल. आपण प्रोड्यूस करायला वेळ लागतो आणि सेल करायलाही वेळ लागतो. इफ प्रोडक्शन सायकल इज शॉर्ट देन वर्किंग कॅपिटल रिक्वायर इज लेस. प्रोडक्शन सायकल जर शॉर्ट असेल, प्रोडक्शन लगेच झालं तर आपण लगेच विकतो आणि आपल्याला लगेच पैसे मिळतात आणि वर्किंग कॅपिटल आपलं अडकून राहत नाही आहे किंवा आपल्याला गरज, कारण सेल झालेल्या पैशातून आपण लगेच अदर रॉ मटेरियल परचेस करू शकतो किंवा इतर एक्सपेन्सेस आपण इझिली पे करू शकतो. मग वर्किंग कॅपिटलची आपल्याला थोडीशी गरज लागते, जास्त लागत नाही. आणि आवर नेक्स्ट पॉईंट इज बिझनेस सायकल. In upward swing or boom period, demand for goods increase, so working capital required is more for purchasing raw materials. In recession period, sales will decline and demand for goods decrease, so production is less, so working capital requirement is decreases. Business cycle हा सुद्धा खूप महत्त्वाचा घटक आहे. इन अपवर्ड स्विंग और बूम म्हणजे तेजी आपण त्याला थोडक्यात म्हणतो. डिमांड फॉर गुड्स इन्क्रीज, सो वर्किंग कॅपिटल रिक्वायर्ड मोर, किंवा पर्चेसिंग रॉ मटेरियल लागतं आपल्याला किंवा अदर एक्सपेन्सेस आपल्याला करावे लागतात कारण लोकांची मागणी वाढलेली आहे. इन रिसेशन पिरियड, पण जर रिसेशन पिरियड म्हणजे मंदी आपण म्हणतो, सेल्स विल बी डिक्लाइन, तिथे सेल्स काय होतो, कमी होतो. अँड डिमांड फॉर गुड्स ऑल्सो डिक्रीज, सो प्रोडक्शन इज लेस, सो वर्किंग कॅपिटल रिक्वायरमेंट इज ऑल्सो डिक्रीजेस और ऑल्सो डिक्लाइन. तर अशा प्रकारे मी वर्किंग कॅपिटलचे फॅक्टर्स हे 5 घेतलेले आहेत आणि तुम्हाला टेक्स्टबुकमध्ये बरेचसे फॅक्टर्स दिलेले आहेत, पण जस्ट मी 5 घेतलेले आहेत आणि ते एक्सप्लेन केलेले आहेत. पुस्तकामध्ये जे अदर पॉईंट्स आहेत ते मी तुम्हाला थोडक्यात सांगते. व्हॅल्यूम ऑफ सेल एक आहे, प्रोडक्शन सायकल्स आपण घेतलेलंच आहे, बिझनेस सायकल आहे, टर्म्स ऑफ परचेस अँड सेल हा सुद्धा एक पॉईंट आहे, क्रेडिट कंट्रोल हा सुद्धा इम्पॉर्टंट पॉईंट आहे किंवा ग्रोथ, एक्सपान्शन, मॅनेजमेंट ॲबिलिटी, असे बरेचसे बरेचसे जे फॅक्टर्स आहेत जे वर्किंग कॅपिटलवरती परिणाम करतात. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला? आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. थँक्यू.